सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे बच्चों को गाली सिखानी है। बाय। नमस्कार मित्रांनो, मी शुभम मडकर आपल्या नवीन एका ब्लॉग मध्ये सर्वांचं स्वागत करतोय। चला तर मग मित्रांनो, कुठलाही वेळ न दडवता आपल्या आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया। तर मित्रांनो, सर्वात आधी मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये गणेश उत्सवानिमित्त जे बॅनर आहे एडिटिंग त्याबद्दलची माहिती देणार आहे। तर मित्रांनो, बॅनर तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने डाउनलोड करून घेऊ शकता। अगदी तुम्ही सोप्या पद्धतीने इमेज डाउनलोड करून घेऊ शकता। अगदी सोप्या पद्धतीने जास्तीत जास्त बघा आणि डाउनलोड करून घेऊ शकता। शेअर करा आणि कमेंट करा। धन्यवाद। तुम्ही पण crack it.